प्रेमाचा साज, कलेचा स्पर्श आणि हाताने विणलेला प्रत्येक टाका. या वटपौर्णिमेसाठी खास असा सुंदर आणि झटपट विणून तयार होणारा असा हा गजरा पाहूया. फुलासाठी मी माझ्या आवडीचा रंग घेतलेला आहे. देठासाठी हा हिरव्या रंगाचा धागा घेतलेला आहे. त्यानंतर 4 mm चा क्रोशिया हुक, कात्री आणि डार्निंग नीडल. सुरुवातीला स्लिप नॉट करूया. यावर आता चैन करून घेऊया. तर 80 किंवा 100 चैन पुरेसे होतात. इथे मी 80 चैन करून घेणार आहे. 1 2 3 4 80 चैन करून घेतल्यात मी इथे. आता हुक पासून 2 चैन सोडून द्यायच्यात. 1 2. तिसऱ्या चैन मध्ये इथे एक डबल क्रोशे करूया. एक झाला. याच लूप मध्ये हा दुसरा डबल क्रोशे आणि याच लूप मध्ये तिसरा डबल क्रोशे. 3 डबल क्रोशे केले. आता इथे 2 चेन करूया. 1 आणि 2. 2 चेन केल्या. आता याच लूप मध्ये इथे स्लिप स्टिचने पाकळी जोडून घेऊया. इथे अशी पहिली पाकळी तयार होईल. आता पुढच्या चेन मध्ये इथे पुढच्या चेन मध्ये यायचे. पुढच्या चेन मध्ये स्लिप स्टिचने येऊया. इथे पुन्हा स्लिप स्टिचने पुढच्या चेन मध्ये आलोय. आता इथे पुन्हा 2 चेन करूया. 1 आणि 2. पुन्हा याच लूप मध्ये 3 डबल क्रोशे करायचे. एक झाला. 2. याच लूप मध्ये 3 डबल क्रोशे. आता पुन्हा यावरती 2 चेन करूया. 1 आणि 2. पुन्हा याच लूप मध्ये इथे स्लिप स्टिचने पाकळी जोडून घेऊया. इथे अशी दुसरी पाकळी तयार झाली आहे. आता पुढच्या चेन मध्ये यायचंय. पुढच्या चेन मध्ये स्लिप स्टिचने येऊया. इथे पुढच्या लूप मध्ये स्लिप स्टिच केली आहे. पुन्हा 2 चेन. 1 आणि 2. पुन्हा 3 डबल क्रोशे एकाच लूप मध्ये. 1 2 आणि 3 डबल क्रोशे केले. आता पुन्हा यावरती 2 चेन. 1 आणि 2. पुन्हा याच लूप मध्ये स्लिप स्टिचने पाकळी जोडून घेऊया. आता पुन्हा पुढच्या लूप मध्ये यायचंय. पुढच्या लूप मध्ये स्लिप स्टिचने पुढच्या चेन मध्ये यायचंय. याप्रमाणे हाच पॅटर्न आहे. संपूर्ण चेन भरून हाच पॅटर्न करायचा आहे. शेवटपर्यंत करून घेऊया, मग दाखवते. शेवटपर्यंत आली आहे. आता इथे शेवटच्या चेन मध्ये पण मी पाकळी विणून घेतलेली आहे. यावरती एक चेन करूया आणि इथे धागा कट करून घ्यायचा. इथे असा हा गजरा तयार झालेला आहे. आता या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. इथे गजऱ्याला अडकवण्यासाठी दोरी करून घेऊया. तर त्यासाठी इथे आधी सुरुवातीला आता इथे चैन करून घेऊया. तर जेवढी लांब दोरी हवी तेवढ्या लांब इथे चैन करून घ्यायच्या आहेत. मी इथे 100 चैन करून घेणार आहे. करून घेते मग दाखवते. मी इथे हव्या तेवढ्या चैन इथे करून घेतलेल्या आहेत. आता डार्निंग नीडल घेऊया आणि त्यात दोरी टाकून घेऊया. इथे ओवायला सुरुवात करूया. तर इथे या बनवलेल्या दोरीमध्ये गजरा ओवून घ्यायचा आहे.
शेवटी हवा तसा इथे गोंडा करून घेऊया, मग दाखवूया. इथे मी शेवटी गोंडा बनवून घेतलेला आहे. तर असा इथे सुंदरसा हा गजरा तयार झालेला आहे. तर इथे घट्ट हवा असेल तर इथे दोन्ही बाजूने इथे मिडलला आणायचा आहे. असा हा सुंदरसा गजरा झालेला आहे. हा ऍडजस्ट करू शकतो. तर मोकळा हवा असेल तर फक्त इथे लांब करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. काही शंका किंवा सजेशन्स असतील तर कमेंट नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.